Hi guys, good morning. I'm an Godfrey virus by Godfrey Miguel friend. So I'm in Barcelona. Hey, also there Boticia. So Barcelona, I think that we talk kiti hate. So also in some shuttle bus to Portally. Portati some city also. So see you then. So already झालो आता राहता एका Godfrey राहता. So इथं केदा देखो येत मुटाला मग आता फोन मारलो त्याने. एक 5 मिनिटांनी येतो ते अजून ड्युटीची आलो आणि शेफाक वयचो ना शेफा वयचे काय मोबायला म्हाका म्हणून लागलो वस चलो सोन एन्जॉय जाल्यो सो चल मागीर मेळया बायल्या बाय तूं मोटोली हांव हिंगा आहा काय म्हूण गॉडफ्री फोनू काणा 20 मिनट जाले हांव न्हेसोन आहलें आतां प्लॅन कॅन्सील जाता की तुमचा बार्सेलोना बायल्या वचपाचो अच्छा येलो गॉडफ्री येलो तू अगं आलो हिंगा मी आलो म्हणून रॅमसेस आहे बसलाय कपाक बोललाय कपाक बसलाय मी चल येते आम्ही बायल्या माहिती शेड्यूल बस राहू येते बस सध्या बसले कदंबा बसीची एसी कदंबा एसी सो आता हिंगसून गोडे 15-10 मिनिट गोडे लागत सिटी असो सो दोगांनी या मरे क्लीन असतंय रे बसले आम्ही बसी आता पावले आता 10 मिनिट लागतले हिंगसो सिटी असो सो गॉडफ्री ऑलरेडी येयलो सो बसला सो त्या शाटल्या देखून बस दिसती पडे तुमकां न्हू बस आहे फाटल्यान सो ही बस सुटल म्हणटरे ती बस सुटली मागीर सेम कदंबा बसी कशी आमगे गोंयची बसी फ्लायट येत मरे न्हू हेचे फ्लायट एअरपोर्ट आसतलो भोगली आहा आसतलो किधर बस राहते हैं केबल कार नो केबल कार है
5 मिनिट लागतले न्हू चला एक भरती गेले रावता मातशें ती क्रॉस जाता असं आमगेले उतरा पडटा आमगे 2-4 गाडी हा बाजू कशी आहे ना एकाचा कॉल आहे साज मग कशी आहे मरे पैसे इतले ना कशा लगेच चालतंय मार्केट कितके एकाचा कॉल आहे मी तो पाय मरे फोन की झाला कितने देंगे दाखले स्मॉल मार्केट टाइटैनिक बेल ఏది సడియా सर आम्ही मेन सिटी पावले बार्सिलोना कितरे बरोडा बरोडा मत टावर पब्लिक कितरेನು और यहाँ बताएंगे बस स्टॉप से बस भी आके इन्फॉर्मेशन पब्लिक कितने रे क्रॉस अप ना सिग्नल मोड़ है कितने शेर है शेर अच्छा अरे अरे पढ़े सिग्नल पढ़े सोला ट्रास Tanta vergüenza en el cuerpo que dice, tía, mira, tía, no te vale, solo quiero una cosa grande, te lo juro, tal cual, lo quiero así. Y después, sí, sí, sí. to start. काम चालत नसते ते स्टॅच्यू असतं इथे येल्लो का अजून असतं ना अवय किती झालं पुलिस इले मेरे ना వచ్చేది సెటప్ మాత్రం అయితే తెగలే यूट्यूब डोन पुलिस आनी आहे मेरी पुलिस आहे मोठं पोटा कोता आहे ते आपण आले ना पोटा किती कोता आहे मोठं भाड्या मग किती तरी अख्खो संसारचं आहेत काय संसार तेणे गोळो दिसत किती चिंतीत असो तेका आनी हाडा हाके
तिथे घालून दे. हे घालते ना ते Oh, is there? ते काही पडलं असत मग तशी तिथं आवे Lewandowski. अरे अरे Michael, come on. Look here, Michael. तसा मला तर आम्ही येलो नाही 2 वर्ष पहिले काय म्हणते जाणट्यालाही झालं ना नेंट्यालाही झालं ना तेच बुजो ना कोथाय रे ते आपणा पोटा कोथाय ते किती रात्रीचा गावाला धावतालेलं. हय ते राती मी हाडपा ना मायकल हा पळय तो कोण मायकल काय पेंटिंग कसा करू शकतो. पेंटिंग होय पेंटिंग करून जालें म्हाका 10 euro एक फोटो. ए मागीर कितें हाया मरे फोटो हय. स्केच ते काळा कितें आं काटतो ना मातशें कडेन भितर न्हू तीन जाण आसले जायते. ना बरोबर आख्खी फुल मॅगलेटी शॉप कळलं आणि हाडलें आतां आमचे मारीत या आईस्क्रीम ब्लू कलर क्राउड चड न्हू काय ना मरे परतून या anything है तो मोठे आमगे गोंया भितर है काय मग देखो ह्याचे ऐकला नाही आहे मरे तुम्ही ऑनलाईन असेल पेमेंट करतो इतका हुआ है नो थोड़ा मेरे क्राउड स्वीट्स मरे सगळे चॉकलेट डोकी
सिग्नल पड़ा इधर सिग्नल ट्रेन माल होता हूँ ओके सॉसेज में रहना आके शिंकन हैम हैम वही किधर गांधी मार्केट ड्राई फ्रूट्स थे बाजार ते बेजाल है काळो नाही रे चॉकलेट मोल्ड किती चॉकलेट आहे बाबा म्हणजे माहिती तू अच्छे बाड़े गातवाड़ चॉकलेट किती कैंडी This one salty, all sweet. Try this caramelize. Hola, ¿quieren algo gitu? Itu sakura mutto. Itu sakura में. बहुत मात्रा बोलते हैं. मुझे काय बर पैकिंग केलं ना. ये मुझे मुसरा तो. मुसरा दास पण आहे का? कैन ठीक है. स्ट्रॉबेरी. वाको मसाला ना. सेफ्रॉन है. सेफ्रॉन हां. अरे मारक मरे. हमने आया था बड़ी रे. ओए हां. 80 euro. 95. और केला ऑर्गेनाइज मसाला यार किधर है करी लंदन में करी लंदन मिले आयकिला करी लंदन तो तंदूरी मसाला नहीं भारत आने आप भारत आने चाहिए भारत नहीं लेंगे गरम मसाला मैं ऐकला लो किती होय ते कोण सांगला बरोबर याच आहे मरे जॉब आहे सुंगटा आहे बस नहीं जीपीओ ना ले पे है याचे कालू आहे याचे कालो माइगा का ये कालो महिला कालो मोबाइल का निकाल साइड में यान कितरी में सांगो प्लास्टिक इसमें नेवरी तमगे वर्षा बारा है मैं नेवरी सत माका आमगे होगा तेंगा को ते रहते क्रिसमस आगु को ते चिकन मैं कितरे 8 मासो तू घेतला लागे कॉन्ट्रॅक्ट ते दुगरा मासा आहे दुगरा दोंगे याचे ऑलिव आहे मैं गेला ना जायत भाषे लोग जायद मारेंगे ना हाँ ये कितने आइसक्रीम हो ये कितने
बर्गर बार्सिलोना स्पेशल चॉकलेट्स. नहीं बहुत अच्छे ये लागल छ पटा बुक अरे कहीं गायल ना कोणे गफ्री यही अच्छे बिरयानी है ये पिता ब्रेड में झाले आज संपना देखा तेगे अकल पडायचा मार पडायला याचे नेवरी आहे नेवरी काजू आहे मरे काजू बी आहे और मोठे मरे आतलाय ना का मार पडत थोडं त्या तापसाने पडलं मग Hola, ¿quieres algo? हिंगा मारा काय हे कातले देखो एक त्यांचे कातले ह्याचे कातले वडे याचे मार्केट हो गांधी मार्केट गांधी मार्केट गांधी मार्केट हाँ ये मस्त काबार मार्केट बेस्ट मस्त आहे बिझनेस नुसते कातले देखो एक कातलेचं कपांगण पायनॅपल वॉटरमेलन ही आयडिया बरी हा तेंगे ब्रेडान घालपाची सोलित मरे था ना प्रोफेशनल वहाँ नहीं हाँ एक से एका इंकून तो लागी बरं आहे पिक्चर पहिले कोणा दारा नाही म्हणजे ते दारा नाही सांगा यायला यो सांगो सारखे सारखे हो सांग पिक्चर पहिले ना रे बरे काय म्हटते पयलीं लोक कोताले ते भाशेन ती आजून मानताय म्हणजे कोताय न्हू आमगे न्हू कोताय डायरेक्ट गायले मिक्सरा कितें रे लसी मँगो लसी कोकोनट पपाया सगळें अच्छा मरे हे कितें रे गॉट्री What is this one? What is this one? Fresa. Ah, strawberry, strawberry. Ah, okay, strawberry. Strawberry. एक इंग्लिश कोणा ना बाहेर ना चल बाहेर थोडा भूक लागलो शे किती हाया मारी मोयान आहे काय हो हे साईड ना काय म्हणत ओय ईशाल ना केएफसी हां चले चल केएफसी हा पाहिजे आम्ही थोडा भूक लागले अरे यांची सो एक्चुअली तुम्ही आम्ही म्हणटालो कोणाको कितें मागत काय मग शार कॅप्चर केलें चोवपाक गेलें तेंगे सायबीण आहा सायबिणी कोण मागता कितें तरी आसता तेगे प्रॉब्लेम हांको मेळ मरे पावले केएफसी फुलां कितें रे गॉट्री
गॉडफ्री रावतो एल्ले ना माताय ती सेटअप माताय झाले मध्ये चॉकलेट गेले ते बॉल सर थँक्यू सगळ्या तुमकां एक व्हिडिओ काबार होता कितले चल्ले देव बरें करूं तुमकां पयले म्हणून व्हिडिओ पळयतल्या सगळ्यांक देव बरें करूं आमगे जाले गॉडफ्रीच्या नांवान गॉडफ्री 7 तारखेर वयता गोंयांत मागीर गॉडफ्री मेळ्ळे तुमकां गोंयांत गोंया